नमस्कार, डॉक्टर बाहेर आहे. आज आपण आमच्या महावीर कार्यालयात भेट दिली त्याबद्दल आपले मनापासून हार्दिक स्वागत करतो. सर्वप्रथम शेतकऱ्यांना आपण आपला परिचय द्या. मी डॉक्टर के.बी. बाहेर जनरल प्रॅक्टिस करतो. 28 वर्षापासून मध्ये काम करतो. 2009ला मी शेती घेतली पहिल्यांदा विकत आणि शेतीमध्ये नवीन चालू आहे. मागच्या रब्बी हंगामामध्ये आपण सोयाबीन, खरीपामध्ये, रब्बीमध्ये हरभरा या पिकाचं उत्पादन घेतलेलेच असतं. आता सद्यस्थितीमध्ये खरीपाचा हंगाम प्रगतीपथावर आहे. थोड्या दिवसामध्ये खरीपाचा हंगाम संपेल आणि यानंतर रबीचं प्लॅनिंग किंवा रबीचं नियोजन करण्यामध्ये शेतकरी व्यस्त होऊन जातील. तर एक आपला अनुभव मागच्या वर्षीचा आम्हाला असं समजलं की तुम्ही फुले विक्रमचं बऱ्यापैकी उत्पादन घेतलेलं आहे. तर आमच्या शेतकरी बांधवांना ह्या फुले विक्रम वाणाबद्दल थोडीशी माहिती सांगा की बाबा कधी पेरलं, त्याच्यानंतर फवारणी काय केली आणि तुम्हाला ऍट द एंड उत्पादन किती आलं याबद्दल थोडक्यात माहिती सांगा. म्हणजे आमच्या शेतकरी बांधवांना त्याबद्दलची थोडीशी माहिती समजेल आणि या वाणाबद्दल शेतकऱ्यांमध्ये जो म्हणजे नवीनच असल्यामुळं अजून शेतकऱ्यापर्यंत या वाणाबद्दलची उचित माहिती पोहोचली नाही, तर शेतकऱ्यांना याबद्दलची योग्य माहिती मिळेल. पहिल्यांदा असं झालं सर की थोडासा दोष आहे माझा तुमच्यावर. तुम्ही मला 2 वर्ष झालं सोयाबीनचा प्रोग्राम दिला नाही आणि रवीचा प्रोग्राम दिला नाही. मग मी असं व्हरायटी शोधत असताना मला मार्केटमध्ये फुले विक्रम नावाची व्हरायटी सापडली की जेणेकरून लेबरला पण त्रस्त झालं होतं. दरवेळी काढण्याच्या वेळी अडचणी होत्या. तर एका दुकानदारांनी सांगितलं की साहेब तुम्ही हे फुले विक्रम घेऊन जावा, हार्वेस्टिंग व्हरायटी आहे. गेल्या 2 वर्षापासून मी फुले विक्रम करतो. पहिल्या वर्षी मला फुले विक्रम एक तरी जवळपास 10-10.5 क्विंटलच्या आसपास मला इंड मिळाली. म्हणजे माडा म्हणतो आपण माड म्हणजे सलग आणि मग मी ते बियाणं जतन केलं आणि गेल्या वर्षी पण परत फुले विक्रमच केला. माड्याला मला तेवढाच उतार आला गेल्या वर्षी पण दिवसामध्ये पण मी तो हे केलं होतं, छोट्या ट्रॅक्टरने पेरलं होतं, टोकन केल्यासारखं बीज. तर 2.5 एकर क्षेत्रामध्ये जवळपास मला 16 क्विंटल फुले विक्रम मिळाला. वाढ चांगली होती, पाण्याचं नियोजन चांगलं केलं गेलं आणि अटॅक असून सोयाबीनला आणि हरभऱ्याला तिन्हीला जरी दिवसाला स्प्रे कंपल्सरी असतो. पहिल्या स्प्रेमध्ये मालिक्टिन घेतो प्लस क्लोरो घेतो आणि तुमचं टॉनिक 19-19 आहे, कधी विगर, कधी फ्लॉवर मला अशा टाईपचे वेगवेगळे टॉनिक घेऊन. टॉनिक फिक्स नाही सांगता येणार पण इमामेक्टिन क्लोरो पहिल्या फवारणीला फिक्स असतं. दुसरी फवारणी रुटीनची होते, तिसऱ्या फवारणीला प्लस तुमचा करपा येऊ नये करू नये म्हणून क्लिंट म्हणा किंवा साफ म्हणा असे जे काही मार्केटमध्ये अवेलेबल असतील. आता क्षेत्र मोठ्यामध्ये 30 एकरच्या आसपास क्षेत्र आहे. इकॉनॉमीचा विचार करून मला त्या हिशोबाने मग फंगिसाइडल घ्यावं लागतं. तिसऱ्या फवारणीला मी कंपल्सरी फंगिसाइडल 0-0-50 आणि एखादं कीटकनाशक अशा पद्धतीने घेतो. आणि लोक म्हणतात हरभरा पाणी दिल्यावर बावरतो, फ्लॉवरिंग स्टेजमध्ये पाणी दिल्यावर फुलं गळून पडतात. तसं काही नाही. मी हरभऱ्याला 8 घंटे आणि 2 पाणी देतो. 2 पाणी कोणत्या स्टेजमध्ये देतो? पहिलं पाणी साधारणतः कोण डुबून झाले की पहिलं पाणी चालू करून टाकतो. किंवा निसर्गाचा लहरीपणा, लाईटीचा प्रॉब्लेम ह्याच्या प्रमाणात दुसऱ्या पाण्याचं नियोजन होतं पण ते जनरली घाटे सुटायच्या टायमाला करून देतो. आता यावर्षी शासन स्तरावरून सुद्धा हरभऱ्याची जी नवीन वाण आहे त्या नवीन वाणाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी अनुदानाची सुद्धा प्रोव्हिजन केलेलं आहे. तर फुले विक्रम या वाणाबद्दल शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा मागच्या वेळेस माडं पेरून सुद्धा तुम्हाला 10-10.5 क्विंटल उत्पादन आलं आणि ऊसामध्ये पेरल्याच्या नंतर ते जवळपास 16 क्विंटल 2.5 एकरामध्ये म्हणजे जवळपास ती 1.25 एकरामध्ये 16 क्विंटल झालं असं मानू आपण. हो, कारण ऊसामध्ये पेरल्यामुळं 2.5 एकरामध्ये नाही सर 36 कट्टे झाले. 70 किलोचा कट्टा भरतो साधारणतः. मी अजून पण विकलं नाही ते. 36 किलोचा कट्टा भरतो काही आपलं 70 किलोचा कट्टा भरतो त्या हिशोबाने जवळपास मला 1.25 एकरमध्ये 22 ते 24 क्विंटलच्या आसपास म्हणजे एकदम चांगलं उत्पादन झालेलं आहे. तर आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही फुले विक्रम या वाणाबद्दल थोडी माहिती
नाही, खरंच फुले विक्रम ऑन करायला काही हरकत नाही. म्हणजे लेबर प्रॉब्लेमचा आला, पाण्याच्या बाबतीमध्ये आला, सगळ्याच गोष्टीमध्ये फुले विक्रम उचित वाटला मला. त्याच्यामध्ये आता फक्त एक प्रॉब्लेम आहे की लोक शेवटी तांबेरा आला म्हणतात. तर फंगीसाईडचा जर प्रयोग व्यवस्थित केला गेला, समजा सरांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्या फवारणीला तुम्ही फंगीसाईड घ्या आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये घ्या, तर त्याच्यामध्ये तांबेरा पण काही करणार नाही. आणि खरंच यील्ड चांगला आहे, वाढ चांगली आहे, हार्वेस्टिंग व्हरायटी आहे, लेबरवरती अवलंबून राहायची गरज नाही. तर यावर्षी सुद्धा तुम्ही आता रब्बीचा जो बीज उत्पादन घेणार आहे त्या बीज उत्पादनामध्ये फुले विक्रम हा वाण तुम्ही निवडलेला आहे. घेतो. तर निश्चितपणे मागच्या वर्षी तुम्हाला बीज उत्पादन प्रोग्राम मिळाला नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण यावेळेस तुम्हाला निश्चितपणे आम्ही हरभऱ्याचा प्रोग्राम घेऊन तुम्हाला या बीज उत्पादन कार्यक्रमामध्ये सामावून घेतलं. तर आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही उचित माहिती दिली त्याबद्दल महावीर तर्फे आपले धन्यवाद.